So today we are going to study color killer circuit. The major difference between monochrome TV and color TV is that in color TV, the color signals are visible. In black and white TV, color signals are not visible. So we know that in most of the scenes on TV screen, generally the black and white pictures are also produced. So these black and white pictures, how they are produced on color TV, this is important thing. In most of the scene, when suppose a vintage scene is to be displayed, then that vintage scene is displayed through black and white information. So how it is displayed, we'll study it. So in TV, generally the chroma signal is passed through band pass amplifier. That is your color signal actually passed through the band pass amplifier. Then that color signal reaches to second band pass amplifier. So there are series of bandpass amplifiers which are used in TV. Then the demodulator circuit is there. This demodulator circuit demodulates signal. And finally, the signal is then converted into the normal RGB colors. So this is the block diagram inside your TV. This is the flow of signal inside your TV. And here, to this second bandpass filter, the color killer circuit is present. So here is the presence of color killer signal, and input to this circuit is your chroma signal. This is your matrix. This matrix produces the three colors, R minus Y, B minus Y, and G minus Y. R minus Y, B minus Y, G minus Y. So these three colors are produced. And for amplification purpose, we have one control over here. So in block diagram of this color killer circuit, as you can see, the chroma signal, this chroma signal, which is coming from our CCVS signal. See, this is our CCVS signal, correct? So this is your video information. In this video information, the chroma
as well as the luminance, both the signals are present. This chroma is then passed through the bandpass filter. So there are two bandpass filter, bandpass filter number one, bandpass filter number two. So both bandpass filter amplifies only color signal. This color information is then demodulated. That is nothing but your PALD decoder. So this PALD decoder demodulates the signal. Then you know that the U and V signal are generated. These U and V signals are then given to the matrix. Then matrix, what it does? Matrix converts U and V into R minus Y, B minus Y. And from R minus Y, B minus Y, the G minus Y signal is generated. Correct? So in this way, these colors are generated. But suppose on your TV screen, this is your TV screen. If suppose you have to show the black and white signal. So black and white signal you have to show means out of this chroma and color, you have to delete the chroma signal. Then and then only your TV can show the monochrome signal. Because monochrome signal means no color signal. It is having only black and white information. That is why black and white information, that is why information is present. So whenever such a scenes has to be displayed on TV screen, that of the black and white signal, you have to delete first of all the color signal or the chroma signal. So chroma signal you have to delete means what you have to do? You have to actually stop the amplification of your color signal. So this amplification of color signal is controlled by this color killer circuit for the second bandpass filter. If these signals are not forwarded by this second bandpass filter, then obviously no signal will reach to demodulator. If signals are not reaching to demodulator, signals cannot be demodulated. So R minus Y, B minus Y cannot be generated. So on TV screen, only black and white information will be displayed. Okay. So actually, what actually color killer circuit detects? म्हणजे कलर किलरला कसं डिटेक्ट होईल की आता ब्लॅक अँड व्हाईट इन्फॉर्मेशन डिस्प्ले करायची. सी इन युनिट नंबर 3 वी हॅव स्टडीड द सीसीव्हीएस सिग्नल. दिस वॉज आवर ऍक्च्युली द सीसीव्हीएस सिग्नल. आय हॅव इलॅबोरेटेड इट क्लिअरली. मोठा करून ड्रॉ केलाय. सो हियर इन दिस सीसीव्हीएस सिग्नल दिस इज ऑफ हाऊ मच 12 मायक्रो सेकंड. I hope it is remembering. This is 52 microsecond. Correct? This is 52 microsecond. This, we call this as a front porch. Correct? We call this as a back porch. Correct? Here, the sync signals are there. Correct? It has time of 1.5 microsecond. This has time of 5.8 microsecond. This sync signal has time of 4.7 microsecond. So like this, the 12 microsecond period is completed. कळतंय का काय सांगतोय? मला सांगा, समजतंय का? मी आतापर्यंत जे सांगितले ते समजलं? So this is 12 microsecond. That is your horizontal synchronizing or retrace period, you can say. Retrace period 12 microseconds, trace period 52 microseconds, correct? Then, two, hey, baga, je aapla, jo color information ahe, ti aaplyala maahiti aahe ki ti color subcarrier var, je color subcarrier ahe, ti kiti ahe 4.43 megahertz, si color subcarrier ahe, 4.43 megahertz. So it is important to know the receiver. बघा हा जो ट्रान्समिटिंग अँटिना आहे तो सिग्नलला काय करणार आहे? ट्रान्समिट करणार आहे. हा आणि इकडे हा जो रिसिव्हिंग अँटिना आहे त्या सिग्नलला तो काय करेल? रिसीव्ह करेल. बरोबर? पण ट्रान्समिटर सिग्नल ट्रान्समिट करतो, रिसिव्हर सिग्नलला रिसीव्ह करतो. करेक्ट? पण ज्यावेळेस सिग्नल रिसिव्हर रिसीव्ह करतो तर तो सिग्नल कोणा जातो? टीव्हीला. पण टीव्हीला कसं कळेल की तुमचा जो कलर सिग्नल आहे? बघा आपण पुन्हा एकदा ती जी बँडविड्थ आहे, बघा जो आपली चॅनल बँडविड्थ आहे ती पुन्हा एकदा ड्रॉ करतोय. बरोबर? त्या चॅनल बँडविड्थ मध्ये तुम्हाला आठवत असेल फ्रिक्वेन्सी इंटरलिव्हिंग कन्सेप्ट.
मी प्रत्येक वेळेस ड्रॉ करत असतो बघा हे, हा तर याच्यामध्ये पिक्चर इन्फॉर्मेशन कितीवर आहे, झिरोवर, -1.25 पर्यंत वेस्टिजियल साइड बँड आहे बरोबर. या 5.5 ला व्हिडिओ इन्फॉर्मेशन संपते आणि इथे साउंड सिग्नल हा ट्रान्समिट केला जातो. इथे ही पिक्चर कॅरियर आहे, ही साउंड कॅरियर आहे आणि टोटल ही बँडविड्थ आहे 7 मेगाहर्ट्झची. पण कलर इन्फॉर्मेशन सेपरेटली ट्रान्समिट करण्याऐवजी व्हिडिओ सिग्नल मध्येच कलर इन्फॉर्मेशन अशा पद्धतीने एम्बेड केलेली असते, म्हणजे इंटरलिव करून त्यातच टाकलेली असते, जसं बॉक्समध्ये बॉक्स असतो तसा. तर ही व्हॅल्यू किती आहे, ही कॅरियर किती आहे, 4.43. ही कॅरियर आहे 4.43 मेगाहर्ट्झ. मग आता टीव्हीला कसं कळेल की जी कलर इन्फॉर्मेशन आहे ती 4.43 या फ्रिक्वेन्सीवर आहे? तर हा जो काही सिंक्रोनायझिंग सिग्नल आहे, हा सिंक्रोनायझिंग सिग्नल पैकी 1.5 मायक्रो एम्पियर कशाला वापरतो आपण, बीमला बंद करण्यासाठी, इन शॉर्ट हा रिट्रेसिंग चालू होते बीम बंद करण्यासाठी. या 4.7 मायक्रो सेकंड मध्ये ऍक्च्युअल बीम ही लेफ्ट राईट कडून लेफ्ट कडे येते, रिट्रेस होते, आणि 5.8 मायक्रो सेकंड मध्ये बीमला टर्न ऑन होण्यासाठी वेळ जास्त लागतो किंवा जे ऑसिलेशन आहे त्याला सेटल होण्यासाठी वेळ लागतो. सो हा जो 5.8 पिरियड आहे हा ऍज कम्पेअर टू दोघांपेक्षा मोठा आहे. तर हा जो बॅक पोर्च आहे, बॅक पोर्च मध्ये या कलर सब कॅरियरचे 8 ते 12 सायकल पाठवले जातात प्रत्येक वेळेस, 8 ते 12 असे सायकल पाठवले जातात. कशाचे? तर या फ्रिक्वेन्सीचे 4.43 मेगाहर्ट्झचे. म्हणजे ऍक्च्युअल तुमचं सीसी वेस इथे फ्लॅट नसून तिथे काही सायकल असतात. मग ही सायकल कोणत्या फ्रिक्वेन्सीची आहे, तर 4.43 मेगाहर्ट्झची आहे बरोबर. मग प्रत्येक वेळेस जेव्हा हा टावर हे सिग्नल रिसीव्ह करतो, हा जो काही बँडपास सिग्नल आहे, तुम्हाला हा जो क्रोमा सिग्नल दिसतोय, हा क्रोमा सिग्नल ज्यावेळेस इथे येतो त्यावेळेस कलर किलर सर्किट काय डिटेक्ट करतं की ह्या बॅक पोर्स मध्ये हे फ्रिक्वेन्सीचे सायकल्स आहे की नाही, कलरच्या फ्रिक्वेन्सीचे सायकल्स आहे की नाही. जर कलर फ्रिक्वेन्सी सायकल असेल तर कलर किलर सर्किट हे ऑफ असतं. कलर किलर सर्किट ऑफ असतं त्यामुळे सेकंड बँडपास फिल्टर सगळ्या सिग्नल्सला फेथफुली अँप्लिफाय करेल आणि पुढे पाठवून आरजीबी सिग्नल तुम्हाला मिळणार आहे. बट वेन इन बॅक पोर्च ऑफ हॉरिझॉन्टल लाईन, बघा हॉरिझॉन्टल ही एक तुमची हॉरिझॉन्टल लाईन आहे, म्हणजे ही एवढी इथून एवढी टीव्हीची इन्फॉर्मेशन आहे बरोबर, ही इथून एवढी टीव्हीची इन्फॉर्मेशन आहे. पण ह्या टीव्हीच्या इन्फॉर्मेशनसाठी जर ह्या बॅक पोर्च मध्ये फ्रिक्वेन्सी नसेल तर हा कलर सिग्नल इथे टीव्हीच्या लाईनवर डिस्प्ले होणार नाही, तो ब्लॅक अँड व्हाइटच डिस्प्ले होईल. ओके, सो दिस 8 to 12 सायकल्स ऑफ कलर सब कॅरियर आर ट्रान्समिटेड इन अ बॅक पोर्च ऑफ रिट्रेस पिरियड. वेन कलर किलर सर्किट डिटेक्ट द प्रेझेन्स ऑफ सायकल, कलर इन्फॉर्मेशन इज फॉरवर्डेड टू द डिमॉड्युलेटर अँड टू द पिक्चर ट्यूब. इफ दिस 8 to 12 सायकल्स ऑफ द कलर सब कॅरियर आर नॉट देअर, मीन्स दे आर ऍबसेंट, जर असा फ्लॅट पद्धतीचा बॅक पोर्च असेल, देन कलर किलर सर्किट बिकम्स ऍक्टिव्ह अँड द कलर इन्फॉर्मेशन इज सप्रेस्ड. मग फक्त तुमचा ल्युमिनन्स सिग्नल, हा जो काही ल्युमिनन्स सिग्नल आहे तोच फक्त पुढे जाणार आणि फायनली तुम्हाला आरजीबी हे सिग्नल टीव्हीवर दिसत नाही, त्याच्यामुळे फक्त ब्लॅक अँड व्हाईट सिग्नल दिसतो. तर अशा पद्धतीने कलर टीव्हीची इन्फॉर्मेशन ही ब्लॅक अँड व्हाईट सुद्धा करता येते युझिंग कलर इन्फॉर्मेशन. ओके, सो बॅक पोर्च मध्ये हे सायकल्स का पाठवावे लागतात, कारण की कलर टीव्हीच्या रिसिव्हरला कळलं पाहिजे की कलर इन्फॉर्मेशन कोणत्या फ्रिक्वेन्सीवर आहे. जर ही 4.43 ही जी कलर सब कॅरियर आहे, कलर सब कॅरियर आहे, ह्या कलर सब कॅरियरचे काही सायकल्स याच्यासोबत पाठवले जातात बॅक पोर्च सोबत. जर त्या लाईनच्या सिंक्रोनायझिंग पल्सेस मध्ये ते असतील तर याचा अर्थ की कलर इन्फॉर्मेशन डिस्प्ले करायची आहे, जर त्याच्यामध्ये नसतील तर कलर इन्फॉर्मेशन डिस्प्ले करायची नाही. ओके, सो हे जे काही सायकल्स आहे याला बर्स्ट सिग्नल असं म्हणतात. बर्स्ट, बर्स्ट म्हणजे जसं आपण फोटो बर्स्ट मोड मध्ये काढतो ना खूप सारे, तर याला बर्स्ट सिग्नल असं म्हणतात, बर्स्ट सिग्नल. सो द बर्स्ट सिग्नल आर अप्लाइड फ्रॉम कलर प्रोसेसर, द कलर किलर आउटपुट व्होल्टेज लवर्स, मेकिंग द गेन ऑफ बँड पास फिल्टर झिरो.
कलर केलर सर्किट या सेकंड बँड पास फिल्टरचं आउटपुटला काय करते, झिरो करते, ज्याच्यामुळे डिमॉड्युलेटरला कुठलेच क्रोमा सिग्नल जात नाही आणि कलर इन्फॉर्मेशन ही नल होते आणि तुम्हाला फक्त ब्लॅक अँड व्हाईट सिग्नल दिसतो. इज इट क्लिअर की कुठला एखादा पार्ट पुन्हा एक्सप्लेन करायचा आहे? इज इट क्लिअर? यस सर. कुठला पार्ट एक्सप्लेन करायचा आहे पुन्हा? और नो नीड? नो नीड सर. ओके. सो इन दिस वे ऑन टीव्ही स्क्रीन द इन्फॉर्मेशन इज ब्लॅक अँड व्हाईट इन्फॉर्मेशन इज डिस्प्लेड. As a notes, it will be shared to you. Now, the next thing that we are going to study is the power supply used in TV receiver. The power supplies that are used in TV receiver. Power supply used in TV receiver. See, we have already studied that your picture tube requires almost 1000 volt of DC voltage, correct? So again, there are n number of DC and AC voltage required in TV. Jasa ki picture tube la electron gun aste, te electron gun la voltage lagta. Tasas TV madhe बघा, ही जी काही पिक्चर ट्यूब आता मी ड्रॉ करतोय. सी, दिस इज द पिक्चर ट्यूब. पिक्चर ट्यूब हॅज शेप लाईक दिस. हियर देर इज अ प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रॉन गन. जर मोनोक्रोम टीव्ही असेल तर एक गन आणि कलर टीव्ही असेल तर तीन गन, आर जी बी. सो थ्री गन्स आर देर. सो दिस three beam travel in a parallel mode. When this beam reaches to this point, this beam is deflected from top in left right combination towards the bottom side like this. So on a TV screen, this is side view of picture tube, this is front view of picture tube. So then beam travels like this, again retrace. Beam travel like this, then again retrace. Beam travel like this, again retrace. Beam travel like this, again retrace. Correct? And from this part, then beam using, see, I am using different color now. Vertical retrace sati mi vegra color. So like this, the beam goes to top again. And from this point, again beam trace retrace. Are you getting this? So horizontal trace retrace, vertical retrace. ठीक आहे. हॉरिझॉन्टल रिट्रेस होत, हॉरिझॉन्टल ट्रेस आणि रिट्रेस होत ज्यावेळेस बीम खाली येते त्यावेळेसच व्हर्टिकल ट्रेस ही ऑटोमॅटिकली होत असते. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, इट इज व्हेरी मच सिमिलर टू दॅट मून इज रिव्हॉल्विंग अराउंड अर्थ आणि तो मून अर्थ भोवती फिरता फिरता सूर्याभोवती पण फिरतो पण त्याला ते कळत नाही. तसंच हॉरिझॉन्टल लेफ्ट राईट होत असता असताच बीम ही व्हर्टिकली पण खाली येत असते आणि खाली आली की पुन्हा बीम व्हर्टिकली रिट्रेस होते. सो इन दिस वे बीम मूव्स. बट फॉर दॅट पर्पज ही जी बीम आहे ती अशी डिफ्लेक्ट करण्यासाठी हिअर द हॉरिझॉन्टल व्हर्टिकल डिफ्लेक्शन कॉइल्स आर देअर. ही व्हर्टिकल डिफ्लेक्शन कॉइल आहे, ही हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन कॉइल आहे. मग या कॉइलला पण व्होल्टेज द्यावा लागतं. म्हणजे आपल्याला गनला व्होल्टेज द्यावं लागतं, कॉईलला व्होल्टेज द्यावं लागतं. पुन्हा ही जी बीम आहे, ही बीम परफेक्टली पॅरलल ट्रॅव्हल व्हावी म्हणून इथे वेगवेगळे ग्रीड्स असतात. ग्रीड काय करतात, बीमला पॅरलल ठेवण्याचं काम करतात. म्हणजे बीम एकाच पॉइंटला फोकस होईल. म्हणजे हा जो टीव्ही स्क्रीन आहे,
टीव्ही स्क्रीनवर एकदम शार्प लाईन क्रिएट होण्यासाठी ही बीम पॅरलाइज होणं, पॅरलली ट्रान्समिट होणं खूप गरजेचं आहे. जर बीम ह्या ग्रीड्सचा जर वापर केला नाही तर बीम साधारण अशी ट्रॅव्हल होईल. बघा अशी डिफरन्स कळतोय का दोघांमधला डिफरन्स काय? बघा जी वरची बीम आहे तिचा स्पॉट एकदम क्लिअर आहे, म्हणजे ती बीम शार्प आहे, आणि ज्या वेळेस ती बीम हे ग्रीड जर प्रेझेंट नसले, म्हणजे जर सगळ्या बीम्स ज्या आहेत पॅरलली मूव्ह झाल्या नाही, तर तो जो स्पॉट आहे जो टीव्हीच्या याच्यावर स्प्रेड फिरेल तो स्प्रेड होईल, त्याच्यामुळे स्क्रीन काय होईल ब्लर दिसेल, ब्लर. सो देर इज अ रिक्वायरमेंट ऑफ दिस ग्रीड्स ऑल्सो. सो देर आर एन नंबर ऑफ ग्रीड्स, अप टू 4 ग्रीड्स आर देअर इन टीव्ही स्क्रीन. टीव्ही स्क्रीन मध्ये साधारण 3 ते 4 ग्रीड्स असतात. हा पुन्हा इथे टीव्ही स्क्रीनला, इथे टीव्ही स्क्रीनला दुसरा कलर वापरतो. इथे एक पॉइंट असतो जिथे तुम्हाला पिक्चर ट्यूब चालू करण्यासाठी, बघा इथे हा काय कॅथोड आहे, हा काय कॅथोड सीआरटीचा सॉरी एनोड आहे, एनोड इलेक्ट्रॉन गन जे इलेक्ट्रॉन सेमिट करते, आणि इथे पॉझिटिव्ह कॅथोड, इलेक्ट्रॉन हा निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे जातो. मग ही बीम जर निगेटिव्ह टर्मिनलला आहे तर ही पिक्चर ट्यूब पॉझिटिव्ह टर्मिनलला ठेवणं गरजेचं आहे, कारण की तरच इलेक्ट्रॉन्स हे निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे मूव्ह होतील. मग ही जी पिक्चर ट्यूब आहे ती पण खूप हाय व्होल्टेजवर ठेवावी लागते, साधारण तिचं व्होल्टेज 3000 व्होल्ट पर्यंत पण असू शकतं, 1000 to 3000 or 4000 डिपेंडिंग अपॉन मॅन्युफॅक्चरर. तर बघा अशा पद्धतीने जे काही टीव्ही मध्ये हा जो रेड कलर अँप्लिफाय करायला, ग्रीन कलर अँप्लिफाय करायला पण अँप्लिफायर आहे, करेक्ट? तर ते अँप्लिफायरला पण अबाउट 100 व्होल्ट लागतं. जो काही ट्रान्झिस्टर आहे जसं आपण नॉर्मल सी अँप्लिफायरला 12 व्होल्ट देतो VCC, तसं त्या व्हिडिओ अँप्लिफायर्सला अराउंड 100 व्होल्ट VCC द्यावं लागतं. अगेन डिफरंट सर्किट्स आहे जिथे 12 व्होल्ट लागतं, 12 व्होल्ट लागतं, 24 व्होल्ट लागतं, सर्किट टीव्हीची PCB खूप मोठी आहे. सो जनरली द व्होल्टेज ऑफ टीव्ही PCB रेंज फ्रॉम 12 व्होल्ट ऑर यू कॅन से 5 व्होल्ट, 12 व्होल्ट, 24 व्होल्ट, अराउंड 100 व्होल्ट, 400 व्होल्ट, 700 व्होल्ट, अप टू 3000. सो इन दिस वे फ्रॉम 5 व्होल्ट टू 3000 व्होल्ट डिफरंट पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह सप्लाय इज रिक्वायर्ड इन टीव्ही. ओके, सो जनरली ज्या वेळेस टीव्हीची पिक्चर ट्यूबला अडचण येते, खराब होते, ती ज्या वेळेस रिपेअर करण्यासाठी मेकॅनिक कडे जाते, तर पिक्चर ट्यूब हा मेकॅनिक कधीच ओपन करत नाही. तिला साधारण कितीतरी आवर्स ती पिक्चर ट्यूब ग्राउंड करायला, एक वायर टाकून ती शॉर्ट करून ग्राउंड केली जाते, कारण की त्याच्यावर पिक्चर ट्यूबची पिक्चर जरी चालू नसेल, म्हणजे ती ट्यूब जरी टीव्ही बंद असेल तरी पण त्याच्यावर लार्ज एवढं व्होल्टेज दिल्यावर ऑब्व्हियसली काही 100 व्होल्ट त्याच्या कॅपॅसिटन्स मधून त्याच्यावर स्टोअर असणार आहे या 3000 व्होल्ट पैकी. आणि एवढ्या DC व्होल्टला साधारण तुम्ही विचार करा की 230 व्होल्ट AC हा 180 DC एवढा आहे, तर साधारण त्याच्यावर 500 व्होल्ट जरी DC राहिलं तरी पण हजार्डस आहे, खूप हजार्डस आहे. त्याच्यामुळे पिक्चर ट्यूब कधीच लगेच रिपेअर करण्यासाठी हातात घेत नाही, तिला शॉर्ट करून ग्राउंड करून तिचा सगळा चार्ज डिस्चार्ज केला जातो, मगच ती हातात घेतली जाते. सो दिस मच हाय अमाऊंट ऑफ व्होल्टेज इज रिक्वायर्ड इन टीव्ही. सो देर इज अ रिक्वायरमेंट ऑफ पॉवर सप्लाय युनिट ऑर SMPS युनिट इन टीव्ही. इज इट क्लिअर? इज इट क्लिअर? Is it clear? आवाज येतोय का? हो सर. सो आय एम इरेजिंग इट सो दॅट आय कॅन ड्रॉ द ब्लॉक डायग्राम. So in TV screen
generally the line rectifier circuit is there. This line rectifier converts 230 volt into DC. Then your regulator block is there. Regulator block. This is then given to horizontal oscillator. बघा आपण हॉरिझॉन्टल ऑसिलेटर सिंक्रोनाइजिंग सेक्शन मध्ये हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल ऑसिलेटर असे दोन पार्ट होते. तर हॉरिझॉन्टल ऑसिलेटर जे आहे ते हॉरिझॉन्टल आउटपुट देत होतं. सो दिस हॉरिझॉन्टल आउटपुट इज यूज्ड टू जनरेट द पॉवर सप्लाय इन टीव्ही. सो हाऊ इट वर्क्स, सो दिस इज युअर एसी लाईन, रेक्टिफाईड आउटपुट. Then regulated output is given to voltage, horizontal output, and this horizontal output generally has transformer like this. Okay. For deflection coil, vertical and horizontal deflection coil. So two deflection coils, we know that. Vertical and horizontal. So for two deflection coil L1 and L2, the voltage is given, and using step up method, tumhala maithe transformer madhe step up and step down asha don prakarche modes astat. So using step up ne apan voltage vadavto, correct? So what happens generally, this low 120 or 180 voltage is converted into thousands of voltage like this. So at this point you will get different voltage. At this point म्हणजे जसं जसं ह्या नंबर ऑफ टर्न्स कॉइल वाढतील तस तसं प्रत्येक ठिकाणी मिळणारा जो व्होल्टेज आहे ते वेगळं असेल. अँड टू स्टोअर दॅट व्होल्टेज वी यूज द कॅपॅसिटर CRT. ग्रीडला व्होल्टेज जात आहे, त्याच्यानंतर व्हिडिओ ऍम्प्लिफायरला व्होल्टेज जात आहे. व्हिडिओ ऍम्प्लिफायरला मी सांगितलं की सगळ्यात कमी साधारण 100 व्होल्टच्या आसपास व्हिडिओ ऍम्प्लिफायरला व्होल्टेज लागते. त्यानंतर ग्रीडला 400 ते 500 व्होल्टेज लागते, करेक्ट. देन फोकसिंग ग्रीड, बीम ही पॉइंटेड होण्यासाठी, बीमचा पॉइंट हा शार्प होण्यासाठी फोकसिंग ग्रीड असतो. त्या फोकसिंग ग्रीडला पण 700 ते 800 व्होल्टेज लागतं DC. अँड फायनली द हाय व्होल्टेज सप्लाय जो टीव्हीच्या बीमला म्हणजे पिक्चर ट्यूबला जो हाय पॉझिटिव्ह व्होल्टेज लागतो, HV सप्लाय, हाय व्होल्टेज सप्लाय जो तुमच्या पिक्चर ट्यूबला कनेक्टेड असतो, कारण की इलेक्ट्रॉन जे आहेत ते पॉझिटिव्ह टर्मिनलकडे जाण्यासाठी व्हेरी हाय व्होल्टेज पॉझिटिव्ह व्होल्टेज तुमच्या एनोडला कनेक्टेड असतात. तर पिक्चर ट्यूब हीच एनोड असते, पिक्चर ट्यूब हीच एनोड आहे, बरोबर. सो एनोड व्होल्टेज. सो इन दिस वे दिस AC, दिस इज युअर AC, दिस AC इज कन्वर्टेड इन टू द डिफरंट व्होल्टेजेस अप टू 100 व्होल्ट हियर, 400 हियर, 700 हियर अँड अप टू 3000 ओवर हियर. क्लिअर? सो इन दिस वे कॉइल्स अँड अदर व्होल्टेजेस आर जनरेटेड. सो यू हॅव टू रिजॉईन अगेन. हा